सूरह अल आदियात मक्का कालीन वचने 11। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। शापित असलेला शैतानापासून अल्लाहच्या शरणमध्ये येतो। पनाह मांगता हूं मैं अल्लाह की शैतान मरदूद से। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहच्या नावाने जो अत्यंत दयावंत व असीम कृपावंत आहे। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला है। वल्आदियाति ज़बहा। शपथ आहे त्या घोड्यांची जे फुत्कार टाकीत धावतात। उन सरपट दौड़ने वाले घोड़ों की कसम जो हाँप उठते हैं। फल्मुरियाति क़दहा। मग आपल्या टापांनी ठिणग्या उडवितात। फिर पत्थरों पर नाल मारकर आग निकालते हैं। फल्मुगीराति सुबहा। मग सकाळी सकाळी छापा मारतात। फिर सुबह को छापा मारते हैं। फअथरन बिही नक़आ। मग त्या प्रसंगी धुळीचे लोळ उसळवितात। फिर उसमें गर्द उठाते हैं। फवसतन बिही जमआ। मग अशा स्थितीत एखाद्या जमावात शिरतात। फिर उस वक्त दुश्मन की फौज में जा घुसते हैं। इन्नल इंसान लिरब्बिही लकनूद। वस्तुस्थिती अशी आहे की मानव आपल्या पालनकर्त्याशी फार कृतज्ञ आहे। कि इंसान अपने परवरदिगार का एहसान नाशनास और नाशुक्रा है। वइन्नहु अला ज़ालिका लशहीद। आणि तो स्वतः याला साक्षी आहे। और वो उससे आगाह भी है। वइन्नहु लिहुब्बिल खैरि लशदीद। आणि तो धन दौलतीच्या प्रेमात तीव्रपणे गुरफटलेला आहे। वो तो माल की सख्त मोहब्बत करने वाला है। अफला यअलमु इज़ा बुअसिर मा फिल कुबूर। तर काय तो त्या वेळेला जाणत नाही जेव्हा थडग्यात जे काही दफन केलेले आहे ते काढले जाईल। क्या वो उस वक्त को नहीं जानता कि जो मुर्दे कब्रों में हैं वो बाहर निकाल लिए जाएंगे। वहुस्सिल मा फिस सुदूर। आणि हृदयात जे काही लपलेले आहे ते काढले जाऊन त्याची तपासणी केली जाईल। और जो भेद दिलों में हैं वो जाहिर कर दिए जाएंगे। इन्न रब्बहुम बिहिम यौमइज़िन लखबीर। निश्चितच त्यांचा पालनकर्ता त्या दिवशी त्यांच्याशी चांगलाच परिचित असेल। बेशक उनका परवरदिगार उस रोज उनसे खूब वाकिफ होगा। नहमदु व नसल्ली अला रसूलिल करीम। फौज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। सूर्य आदियात ही मक्काकालीन सूर्य आहे आणि या सूर्यामध्ये अल्लाह तालाने मानवच्या बद्दल असं सांगितलं की तो मालच्या आवडमध्ये एवढा गंभीर झाला आहे की तो अल्लाह म्हणजे त्याला देणारा हे सर्व मालमत्ता देणाऱ्याला विसरून जातो आणि त्याचा तो आभारी राहत नाही। जे पण त्याने अल्लाहने मानवच्यावरती कृपा केलेली आहे तो त्याला विसरून जातो आणि ते त्याला स्वतःलाही ह्याचं अभ्यास आहे। मानव हे जे पण करत आहे तर त्याला काय हे अभ्यास नाही की तो कबरीत प्रत्येक रुपयाच्या बद्दल विचारलं जाईल। त्याच्या मनामधलं जे पण काय असेल ते सर्व बाहेर येईल। ही गोष्ट समजवण्यासाठी परमेश्वर अल्लाह तालाने आपल्याला कसम घेऊन सांगितलं घोड्यांची आणि घोड्यांची काय अशी गुण आहे ते सांगितलं अल्लाह तालाने। तो धावतो, हापतो आणि नाल पायाचे नाल आहे
ते मारून धावत्या वेळी आग काढतो, पण तो त्याच्या धावण्यामध्ये त्याच्या गतीमध्ये बदल नाही. समोरच्या शत्रूच्या झुरमटमध्ये तो आपल्या जीवचा विचार न करता त्या झुरमटमध्ये जातो. हे सर्व अल्लाची कृपा आहे आपल्यावरती. आणि अल्लाने हे जीव कसं बनवलं आहे ते अल्लाह आपल्याला सांगतो की, आणि त्याच्यापासून अल्लाह ताला शपथ घेऊन सांगतो की अल्लाची जी पण कृपा आहे ते त्याचे गुण गायले पाहिजे, शुक्र केलं पाहिजे. आणि शेवटच्या दिवस आपल्याला अल्लाच्याकडे जायचं आहे, त्याच्याकडे भेटायचं आहे. कबरमध्ये आपल्याला आपण जे एकमेकांच्या संगती कसं राहिलं, कसं जगलं, हे सर्व अल्लाह ताला विचारेल. आणि आपले मन स्वतः प्रत्येक विषयाला उघड करेल. आपण परत भेटू पुढच्या सुरेमध्ये. आपला आणि आपल्यांचा ख्याल ठेवा. मी आसिफ कमरुद्दीन पठाण तुमचा आभारी. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू.